आज आपण बघणार आहोत तुरीच्या डाळीची आमटी. इथे मी अर्धा वाटी तुरीची डाळ घेतलेली होती आणि 2 चमचे मुगाची डाळ घेतली होती. मिक्स करून भातावर कुकरला लावलेलं होतं. आता ते कुकरवरनं गार झालेलं आहे. ती डाळ एकदम स्मॅश झालेली आहे आणि इथे एक मिरची मी कापून घेतलेली आहे आणि इथे लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हा घरचा आमचा कढीपत्ता आहे. इथे मी मीठ घेतलेलं आहे, इथे हळद घेतलेली आहे, इथे लाल तिखट घेतलेलं आहे, हिंग घेतलेलं आहे, मोहरी घेतलेली आहे आणि फोडणीसाठी जिरं पण घेतलेलं आहे. आणि हे ऑप्शनल आहे. हा मसाला गोडा मसाला असतो. कांदा लसूण खोबऱ्याचं वाटण आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकतात. मस्त डाळ लागते. त्याने 2 पळी तेल टाकलेलं आहे. आता आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तर तळली तर आपण लगेच जिरं टाकणार आहोत. जिरं तर तळलं की आपण लसूण टाक कढीपत्ता आणि लसूण टाकणार आहोत. लसूण टाकलेली आहे, कढीपत्ता आणि लसूण. आणि नंतर लसूण जरा थोडीशी फ्राय झाल्यावर लगेचच आपण मिरची टाकणार आहोत. मिरची टाकलेली आहे. आता आपण हिंग टाकलेलं आहे. हिंग टाकल्यानंतर आपण 1 चमचा जसं तिखट पाहिजे असेल, मिरची ऑप्शन होती, जसं तिखट पाहिजे असेल तसं एक आपण तिखट मसाला टाकलेला आहे. 1/2 चमचा हळद टाकलेली आहे. नंतर आपण डाळ फोडणीला टाकणार आहोत. ते करपण्याच्या अगोदर मसाला करपण्याच्या ऑलरेडी डाळ बघा स्मॅश झालेली आहे. आपण 4 शिट्ट्या घालून घेतलेल्या आहेत. आता आपण पाणी टाकणार आहोत. आपल्याला जसं थिक पाहिजे असेल डाळ तसं आपण पाणी टाकलेलं आहे डाळीला आमटीमध्ये. हे बघा अशी तयार झालेली आहे. आता आपण मीठ टाकणार आहोत. जवळपास 1/2 चमचा मी मीठ टाकलेलं आहे आणि नंतर हे वाटण टाकणार आहोत. त्याने वेगळीच चव येते. हे बघा मी 1 चमचा वाटण टाकणार आहे आणि ते चांगलं मिक्स करायचं. कडेस्तोर आपली लगेच डाळ रेडी होणार आहे आणि वरून आपण कोथिंबीर घालणार आहोत. हे बघा डाळीला कड आलेलं आहे मस्त. आता बघा हे माझं राहिलेलं कोकम, मी कोकम टाकणार आहे त्यामध्ये. त्यामुळे मस्त आंबट चव येणार आहे. चिंच ऑप्शनल आहे. चिंच तूप पण टाकलं तर मस्त चव येते. आणि हे गुळ पण मी थोडंसं टाकणार आहे. आणि माझं हे सांगायचं राहिलेलं हे मी डायरेक्टच हाताने कुसकरून टाकणार आहे. हे बघा मी ही कोथिंबीर टाकलेली आहे. 2 मिनिटांनी आपली डाळ तयार होणार आहे. हे मी वाटण बदलापूरवरनं माझ्या आईने करून दिलेलं आहे. आई पप्पानी आई ते घरून नारळ वापरले आहेत आम्ही त्यात. हे बघा माझी आपली डाळ रेडी आहे. आता आपण सर्व करणार आहोत. मस्त आंबट गोड अशी आमटी रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. हे बघा मी आता सर्व करते. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. माझ्या मुलांनी बघा कोथिंबीर वरनं असं त्याची पानं टाकलेली आहे. बाय बाय.